ड्रोन है ना गाड़ी में क्या? नहीं, ड्रोन आपने उड़ाया तो आपको मालूम होगा ना ड्रोन कहाँ पे गाड़ी में वही तो किधर है थोड़ा इधर है। देखो दिखा नहीं सकता मैं तो। क्यों नहीं वैसे हम लोग को परमिशन नहीं दिखा। नहीं हमको दिखना है ना नहीं बट मेरे को नहीं ड्रोन उड़ाने का तुमको परमिशन है आपको परमिशन है परमिशन दिखाओ नहीं तो हमारे एरिया में नहीं बात करो अभी आपका क्लाइंट से बात करो ना। हाँ, नहीं ऐसा बात करो आपको परमिशन है. माझे नाव रोहित सटेलकर हा हरमलचो आता आम्ही सध्या हरमला असा भटवाडी ह्या गावात ह्या गावान ऑलरेडी पहिलीच हे डोंगर लँड सेटलमेंटाचो इश्यू चालू हा आणि अजूनही चालूच आहा तो 3.5 लाख स्क्वेअर मीटर आणि त्या हेतूर काल सांजचे 4 जाण येयले 4 व्हिलर घेऊन आणि आता रानान रावले आमच्या आणि ड्रोन हे केलो उडयलो आणि काल आमकां तितके मेळोंक ना ते झप करून कोणी तरी सांगले येयला करून आणि ते गेले आणि आयज परत येयले ते परत येयले आणि परत तेंच्यांनी ड्रोन उडयलो हांगा एरियेन आणि तांकां आमी आतां धरल्या उपरांत ही गाडी धरली यांची आणि तांकां विचारले बाबा तुमच्यार परमिशन आहा कित्याक ड्रोन उडोवपाक परमिशन जाय विदाउट परमिशन ड्रोन उडोवंक शकनात आणि तेंच्यार दे आर वेल प्रोफेशनल ड्रोन तो नो सादो हो बीन ना DJI-चो आहा तो प्रोफेशनल ड्रोन पूण ते हेतूर आतां तांकां जेन्ना आमी आतां पोलीस स्टेशनार येयला आमचे गेल्यात भुरगे तेंच्या वांगडा ते म्हणटा आमच्या परमिशना बीन कांय ना सो आमी इतलें सांगता विदाउट परमिशन आमच्या एरियेन कशे ते ड्रोन उडोवंक शकतात फाल्यां आमी तेंचेर चोरयेचो आरोप घालूं शकता कित्याक आमच्या गांवाची सेन्सिटीव एरियाची फुटेज तांकां मेळटा न्हू आमी आतंकवादी तेंचेर घेवरूं शकता टेररिस्टूय आसूं शकता हे चोरूय आसूं शकता कित्याक हे ड्रोन उडोवपाक कितें जाय परमिशन जाय आनी हेंच्या कडेन तें परमिशन ना आणि ते ऑलरेडी त्या एरियन हे ड्रोन उडयतात ते एरियन ऑलरेडी 3.5 लाख स्क्वेअर मीटर जमनीचो ऑलरेडी इश्यू चालू आहा आमी डिस्प्यूट आहा आमी ऑलरेडी CMाक मेळले आहात ह्याच मॅटरान आमच्या MLAकूय मेळले आहात आणि ते हेतूर आयज काल येयले ते काल मेळोंक ना आयज सामके सांपडले आमकां ते आयज तांकां हेल्यात 2 जाण आमचे भुरगे तांकां घेवन गेल्यात 2 जाण हांगा दवरले सो ahले हेतूर सो हेचेर एक्शन जावपाक जाय स्ट्रिक्ट कित्याक विदाउट परमिशन उडोवंक शकनात ते ड्रोन. पोलिसांक तुमी हांगच्यान फोन मारलेलो? पोलिसांक मारला आता आमचे घेऊनच गेला तांकां डायरेक्ट. ते पोलीस हांगा येवंक ना? पोलीस हांगा येवंक ना पोलीस येयल्ले ओके येयल्ले खंय हांव आत्तां पावला ओके ओके थंय आहात ते पोलीस स्टेशनार थोडे आमचे थंय जाण. नमस्कार काय नाव सांगा? माझं नाव उमाकांत आगलावे. काय चाललं होतं यांची सर्वेचं काम चालू होतं काय यांची प्रॉपर्टी असेल ते असेल त्या सर्वेसाठी मी आलेलो आणि हे माझे कलिग्स होते की पूर्वीचे ओळखीचे असल्यामुळं गोव्यामध्ये मी लास्ट 5 वर्षापासून सर्वेचे काम करत आहे त्यांची ओळख असल्यामुळं मी त्यांच्यासोबत आलो घेऊन त्यांना. ड्रोन सर्वे गोव्यात ड्रोन उडवू शकत नाही हे तुम्हाला माहिती होतं का? नाही ड्रोन बद्दल मला काय झालं मी ड्रोन सर्वे करतच नाही. ओके तुमचा कसला सर्वे? माझा DGPS सर्वे टोटल स्टेशन सर्वे करतो मी. म्हणजे तुम्ही कुठेही करू शकता? मी कुठेही प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल तर त्यांचे प्रोफेशनल करू शकतो मी. हो हो तुम्ही असे करत असतात? हा प्रायव्हेट मधले मी करू शकतो. ड्रोनचे तुम्ही नाही? नाही. आता तुम्ही गाडी घेऊन आलात तो म्हणतो तुमच्या गाडीत ड्रोन वगैरे आहे म्हणजे तुमच्या बरोबर ते आहेत? हो माझ्या बरोबरच आहे ते आता सध्या. तुम्हीच कॉन्टॅक्ट केलं? हो नाही त्यांनी कॉन्टॅक्ट केलंय मला की त्यांच्याकडे असेल परमिशन असेल किंवा ग्रीन जो काय असेल ते असेल त्यांच्यासोबत. कोणाचा सर्वे माहिती आहे का तुम्हाला? नाही आम्हाला ते काय माहित नाही आम्हाला फक्त डाटा दिलेला असतो की ह्या भागाचा सर्वे करायचा असतो बाकी काही नाही? काय नाही. हो तुमचं नाव कसं परत सांगा? माझं नाव उमाकांत आगलावे. तुम्ही कुठले? मी लातूर प्रॉपर महाराष्ट्र आणि मी वास्कोला असतो 5 वर्षात. काय चालू होतं या भागात नेमकं काय चालू होतं? इथे सर्वे चालू होता हो त्यासाठी आम्ही आलेलो आम्हाला एक क्लायंट आहे त्यांनी आम्हाला बोलवलं विशाल करून. मग त्यांच्याकडून आम्ही सर्वेसाठी आलेलो. तुम्ही कसला सर्वे करता? आम्ही ड्रोन सर्वे करतो. ड्रोन सर्वे करायला तुमच्याकडे परवानगी आहे का? ते आम्हाला आता क्लायंटनी परमिशन काढली नाही काढली ते आम्हाला माहित नाही. क्लायंटने आम्हाला जिथे बोलवले आम्ही सर्वे साठी आलो बस. असेच तुम्ही जातात? हा असेच जातात तुम्ही कोणी बोलवलं तर कुठे? नाही आता आम्ही जसे रिक्वायरमेंट असेल तसं आम्ही जातो ना असे कोणी पण बोलवलं तर नाही आम्ही जाऊ शकत ना सर. नाही रिक्वायरमेंट असलं की हा पण तिथे क्लायंटचं इश्यू क्लायंटचं हे आहे ना की बाबा त्यांनी परमिशन नाही काढली तर त्यांचं लुकआउट आहे आमचं लुकआउट नाही ते. हो ते बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे का गोव्यात ड्रोन उडवायला मनाई आहे ती? ते तुम्ही तिथे त्यांच्याशी करू शकता ना. प्रोफेशनली तुम्ही तुमचं काम ना तुम्हाला माहिती आहे काय? नाही आम्हाला त्यांनी सांगितलंय ते करू आम्ही काम आहे जाऊन. तुमचं नाव काय? माझं नाव रोहित पाटील. रोहित पाटील. कुठले तुम्ही? महाराष्ट्र पुणे. महाराष्ट्र पुणे. कुठे गाव सांगा? प्रॉपर गावचं नाव मी कसं सांगू शकेन माझं गाव कुठलं आहे? मी महाराष्ट्र पुणे. आम्ही तुला टेररिस्ट पण समजू शकेल का? आयज इश्यू जाल्लो ॲक्च्युली इलिगल ड्रोन हे केलो तेंच्यांनी ऑपरेट केलो आणि ते खंयच्या जमनीन केलो
3.5 लाख स्क्वेअर मीटर जमीन जी सेटलमेंटाक जी आता सध्या हे चालू आहा पळय हरमलची भटवाडची त्या जमनी जेन्ना काल येयल्ले ते काल येवन तेंच्यांनी ड्रोन सर्वे सुरू केल्लो आपलो म्हणजे प्रायवेट आनी सुरू केल्लो काल भुरग्यांनी पळयल्लो पूण तितके आमी सगळे पावोंक ना पूण आयज ते परत येयले तेन्ना मागीर सगळ्या आमच्या भुरग्यांनी जमान ताका आडायलो आनी ताका क्वेश्चन विचारलो तूं आमच्या हेतूर गांवान इलिगल ड्रोन कित्याक चलयता काय म्हणून एक्चुली ड्रोन चलोवपाक परमिशन जाय आसता खंयचेच ड्रोन उडोवपाक दॅट इज प्रोफेशनल ड्रोन हो न्हू की खेळणे न्हू तो प्रोफेशनल ड्रोन तो प्रोफेशनल सगळे आहा भितर तेंचे इक्विपमेंट आनी ते वयल्यान ड्रोन सर्वे करताले DJIचो ड्रोन आहा तो फूल सो तेन्ना जेन्ना भुरग्यांक आमी भुरग्यांनी ताका आडावन विचारले तुमी कितें करता तेन्ना आमी सोमते मागीर इमिडिएटली पोलीस स्टेशनार हें केलें तांकां कंप्लेन घेतली आनी तांकां पुलिसांक आपयले आनी पुलिसान तेंच्यांनी घेवन तांकां आतां भितर घेतल्यात आनी आमी आतां एक कंप्लेन फायल केला की अशें इलिगल ड्रोन हें करता म्हणून ऑपरेट करता ड्रोन उडोवपाक परमिशन जाय आसता आनी तेंच्यांनी परमिशन कांय घेतलेलें ना आनी तसल्या हितूर ते इलिगली ऑपरेट करताले म्हणून त्याच्या खातीर आमी हांगा पुलीस स्टेशनार सगळे भुरगे जमोन एक कंप्लेन घातल्या बरयल्या आमी सगळी तेचेर म्हणजे FIR बी जातले ती आता ही कंप्लेंट घातला ती मामलेदारा कडेन वयतली म्हणटा पयलीं बिकॉज मामलेदार परमिशन जाय पडटा फॉर फ्लायींग अ ड्रोन किंवा डेप्युटी कलेक्टर तेंच्या कडेन आमी कितें कंप्लेंट घातली थंय वयतली फुडें सो आतां डिपेंड तेंचें कशें इन्व्हेस्टिगेशन कितें करतले फुडें कितें करतले तेंच्यांनी तुमकां CMान एश्युरन्स केल्ले की ती सेटलमेंट झोनान घालचे ना म्हणून कितें जालां तेजी प्रोसेस फुडें तरी तेचें कांय आमचो सध्या फॉलोअप चालू आसा आमचे MLA कडेन सुद्दां आमी फॉलोअप घेता खंय पावला काय पूण तेणी सांगला जातले ऑलरेडी त्यांच्या CMA थ्रू खंय TCP डिपार्टमेंटान ऑलरेडी लेटर गेला अशें आमकां सांगले गेले आहा की चालू जातले म्हणटा हे थोड्या दिसांनी जावपाचें कित्याक 11 तारीख आमकां डेडलायन दिला 11 तारीख पर्यंत तुमी कितें आहा तें करा सो आमी मंडे ऑर ट्युजडे आमी परत आमचे गांवचे लोक TCPन वयतले डिपार्टमेंटान पर्सनल परत ऑब्जेक्शन फायल करतले